चला चला स्वतः खात होती बघितली इथं लोकांनी मित्रांनो डायरेक्ट संध्याकाळी व्लॉगची स्टार्टिंग आहे आज. आपलं स्वागत आहे तुमचं युट्यूब चॅनलवर आणि कोकणी शोक या चॅनलवर युट्यूब चॅनलवर आणि डेली ब्लॉगमध्ये. तर आज आहे शिवच्या बाबांचा बड्डे म्हणजे भाऊजींचा बड्डे आज. तर चाललो आम्ही सेलिब्रेशन पण आहे, जेवण पण तिथेच आहे आपल्याला. तर आता जाऊया, सगळी गँग पण येईल, एक एक येत आहेत ते हळूहळू कामावरून जिमवरून. तर ते डायरेक्ट येतील. आता आपण जाऊया पहिला शिवच्या घरी आणि मग इथून डायरेक्ट शिवच्या घरी भेटू. इकडे आपला एक केक रेडी आहे, तो रात्री कट करायचा होता पण भाऊची बाहेर गेली. तर आज आपण कट करूयात त्या केकसोबत जो मगाशी ताई आणि आम्ही घेऊन आलोय. तर चला भेटूया, डायरेक्ट शिवच्या घरी भेटूया. हे एकटाच कापतो काय आणि इकडे गँग आले, याची आवाज कमी करेगा. हे जिमवरनं डायरेक्ट आले. बॅग कुठे ठेवली? हे शॉपमधनं डायरेक्ट आले, नाही घरात जाऊन आलेत. आणि हे कुठनं आले? हे मंदिरात ना आलेत वाटतंय. आणि हे मित्राच्या घरात ना आलेत. चला केक कापायला घ्या. हे काय करतोय? आणि इकडे इकडे ती सिरियल चालू आहे कॉपीराइट. इकडे मी हे पैसे पैसे पिलो पैसे पिलो पैसे पाठीबा पैसे. अयो चल थार घेऊ नवीन. हे बघ खाली हे बघ पैसे घे घे घे. बाबांना ते गिफ्ट. ओके बाबांना ते गिफ्ट. तो पैसे जमा करायला गेलाय. चलो केक कापो. चलो भाई केक ले लो इधर. तिकडे खोलणार ना तर खोलून नाही तिकडे खोलूया ना. तिकडे मग कष्ट नको ना. हो भाई इकडे कष्ट नको, फक्त खायला पाहिजे. असले नाम नाही बोलणार का. हा बघ हो पिंक येलो बस तेवढंच दिसतंय तुला. केक दिला बस काय तिकडे फ्लेवर सांगून ठेव कुठला केक आहे. हॅपी बर्थडे टू. चला हॅपी बर्थडे कर. हा सांग. 0.6 मध्ये तिच्या टीव्हीत नव्हतं घेऊ. हॅपी बर्थडे. अरे मी बोलते केक खायला. माझा पचका खायला केक खायला जाऊन बसले यायच. भाऊजी इकडे बघा एकदा, तिघांनी इकडे बघा. पिलू पिलू इकडे बघ, पिलू इकडे बघ. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी हॅपी बर्थडे हॅपी हॅपी बर्थडे टू यू भाऊजी. आवाज आवाज भारी आवाज. चला चला स्वतः खात होती बघितली इथं लोकांनी. पिलू गाडी दे. गाडी दे ना पहिले. बाबांना थार दे इकडे. त्यात पैसे भरून दिलेत. दरवाजा बसा गाडीत. फोटो घे. दुसऱ्या केकचं उद्घाटन केलेलं आहे. नाजूक असं साजूक नाव लिहिलेलं आहे आम्ही. ओजी भाऊजी पाहिजे ओजी पाहिजे. तुम्हाला समजलं ना काय म्हणायचंय. थांबा थांबा चला. माझ्या मित्रासारख्या भाऊजींना हॅपी बर्थडे असं लिहिलेलं आहे. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे सगळे बघतात माहिती. हॅपी बर्थडे भाऊजी. इसको ले लो वाईच. हा बघा काय करतोय. नाही हा ठेवून द्या. तो बरोबर नवीन काहीतरी खाऊ दे. मी बरोबर थांबा.
मला पण तोच मारला. आम्ही तो ते- तुम्ही ताई कॅप्चर झाले पहिला केक खाताना हा करायच्या अगोदर. भाई स्टार्टिंगलाच टाकणार आहे ते. Clip टाक. ए, ए, ए. थांब थांब तो आणताय थांब. तर मित्रांनो, आजचा बर्थडे सेलिब्रेशन ब्लॉग आपल्या डेली ब्लॉगमध्ये होता तो झालेला आहे. तर उद्या सुट्टी आहे, तर जास्त वेळ नाही घेता कारण की 12:30 वाजले. तर करूया एंड. तर तू उद्या भेटूया. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटू आपण उद्या. शुभरात्री. काळजी घ्या.